हॅलो फ्रेंड्स, स्वरू किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बघणार आहे मस्तपैकी बिना मोल्ड आणि बिना गॅस अगदी मार्केटमधल्यासारखे कमीत कमी साहित्यामध्ये चॉकलेट रक्षाबंधनसाठी स्पेशल. त्यासाठी मी हे डार्क कंपाऊंड घेतले 50 ग्रॅम, खोबरा किस घेतले, डेस्केट कोकोनट 1 वाटी, ड्रायफ्रूट घेतले मी अर्धी वाटी, बदाम आणि काजू कापून घेतले आणि थोडंसं तूप घेतलेले 1 चम्मच आणि कंडेन्स मिल्क घेतलेले मी अर्धी वाटी. आता हे आपण एक गॅसवर पॅन ठेवायचा, त्यामध्ये तूप टाकून हे आपण बदाम आणि काजू छान रोस्ट करून घेणार आहे. त्यामुळे त्याला खूप छान टेस्ट येते. असं रोस्ट करत राहायचं. आता बघू शकता आपले रोस्ट झालेले आहे. आता मी यामध्ये 2 प्रकारचे तुम्हाला चॉकलेट दाखवणार आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने होतात आणि खायला खूप छान लागतात. तुमच्या मुलांना हे खूप आवडतील. आता मी हे कोकोनट घेतलेलं आहे, डेस्केटेड कोकोनट. त्यामध्ये मी कंडेन्स मिल्क टाकणार आहे. कंडेन्स मिल्क हे दूधच असते एक प्रकारचं, त्याला घट्ट बनवलेलं असते, स्वीट गोड असते. ते ॲड करायचं यामध्ये आपल्याला. आता जसं जसं लागेल तसं ॲड करायचं आपल्याला. जास्त एकदाच टाकायचं नाही, पातळ होईल, ते घट्टसर गोळा तयार होईल. अशाप्रमाणे हे कंडेन्स मिल्क टाकायचं. असं टाकून याला छान घट्ट गोळा मळून घ्यायचं. आणि हे चॉकलेट खायला खूप छान लागतात, अगदी बाहेरच्या सारखेच. तुम्ही याला स्टोअर करू शकता. तुम्हाला जर कोणाला गिफ्ट देण्यासाठी पण अशा प्रकारचे चॉकलेट तुम्ही तयार करू शकता. तयार करून आपण मार्केटमध्ये आपल्याला रॅप पेपर वगैरे मिळतो, तो आणून त्यामध्ये रॅप करून घ्यायचं. आता बघू शकता आपला असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. आणि दुसरं पण बदाम आणि काजू पण आपले रोस्ट करून झाले. दोन्ही प्रकारचं स्टफिंग रेडी आहे. आता मी हे डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे 50 ग्रॅम. तर डार्क कंपाऊंड, मिल्क कंपाऊंड किंवा व्हाईट कंपाऊंड असं कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता तुम्ही. आता मी इकडे गॅसवर पाणी ठेवलेले बॉईल व्हायला. तर मी छान बारीक बारीक कापून घेतलं आणि एका बाउलमध्ये टाकून त्याला मेल्ट करणार आहे गॅसवर मी. आता सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे चॉकलेट बनवू शकतो. आता बघू शकता आपल्याकडे चॉकलेट मेल्ट होईल तोपर्यंत मी हे दुसरं आपलं स्टफिंग आहे कोकोनटचं, त्याचे मी छान असे त्याला आकार देऊन घेणार आहे. चॉकलेटचे छोटे छोटे एकसारखे एकाच साईजचे गोळे घ्यायचे आणि असं छान तयार करून घ्यायचे. यालाच आपण बंटी चॉकलेट म्हणून पण आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. तर बघू शकता आपले एकसारखे सगळे रेडी झालेले आहेत कोकोनटचे बॉल. आता आपले हे सिरप पण रेडी झालेले आहे. डार्क कंपाऊंड मी घेतलं होतं, मेल्ट झालेले, छान मेल्ट झालं. आता गरम आहे, ते थोडं नॉर्मल होऊ द्यायचं. गरम गरम असल्यावर टाकायचं नाही, नंतर आपले चॉकलेट जे आहे ते मेल्ट होऊन जाईल. आता पेपर घेतलेला आहे स्क्वेअरमध्ये कापून, त्यावर मी आता हे ठेवणार आहे चॉकलेट. आता हे चॉकलेट टाकायचे आपले थंड झाल्यावरच टाकायचं, जास्त गरम असल्यावर टाकायचं नाही. हे आपण कोकोनटचे जे बॉल बनवून घेतले ते त्यावरमध्ये टाकायचे आणि एक काटा चम्मच घ्यायचा, फॉर्क घ्यायचा आणि त्यांनी खालच्यावर करायचं, म्हणजे जे एक्स्ट्राचं कुठलं चॉकलेट हे असेल सिरप ते निघून जाईल आणि आपल्या चॉकलेटाला छान आकार येईल. असं टाकून घ्यायचं. पूर्ण चॉकलेट अशाच प्रकारे टाकायचे. बघू शकता मी असे एक एक चॉकलेट यामध्ये ठेवणार आहे बटर पेपरवर. असे आपले पूर्ण चॉकलेट आता बनवून झालेले आहे. आता मी दुसऱ्या प्रकारचे चॉकलेट तयार करणार आहे. त्यासाठी मी रोस्ट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते या कंपाऊंडमध्ये ॲड केले आहे सिरपमध्ये. ते छान मिक्स करून घेणार आहे. आता दुसरा बटर पेपर घेतला मी आणि आपले हे चॉकलेट बिना मोल्डचे आहेत. खूप छान होतात आणि खायला पण खूप छान लागतात. आता त्या ड्रायफ्रूट टाकलेले त्याचं मिश्रण मी एकजीव केलं आणि त्याची अशी मी हातानेच टाकत आहे. चम्मचने टाकले तरी चालेल, पण मी हाताने टाकत आहे. छान छोटे छोटे असे चॉकलेट. तुम्ही नक्की या रक्षाबंधनला हे ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारी असले बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला जी कुठली माझी नवीन रेसिपी त्याची अपडेट मिळते. बघू शकता आपल्या दोन्ही प्रकारचे चॉकलेट रेडी झालेले आहे. आता मला फ्रीजमध्ये 1 ते 2 तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. 1 ते 2 तासाच्या नंतर बघू शकता आपले चॉकलेट हे सेट झालेले आहेत. आता हा एक्स्ट्राचा जो भाग दिसत आहे तो चाकूने असा कापून घ्यायचा. असं कापल्यामुळे त्याला छान आकार येतो.
नाही कापला तरी चालेल, पण कापलं तर अजून छान वाटते म्हणून याला कापून घ्यायचं. बघू शकता असं किती छान दिसत आहे चॉकलेट. जसं छान दिसत आहे तसं खायला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपले चॉकलेट पूर्ण रेडी झाले. दुसऱ्या प्रकार ड्रायफ्रूट्सवाले ते पण आपले किती छान निघते, अगदी सहज निघतात. असे काढून घ्यायचे पूर्ण. आता मी काही चॉकलेट तुम्हाला रॅप करून दाखवणार आहे. रॅप पेपर हा आपल्याला जिथे आपल्याला केकचं मटेरियल वगैरे मिळते तिथे आपल्याला मिळून जाते. स्टेशनरीच्या दुकानावर वेगवेगळ्या प्रकारचे रॅप पेपर असतात. माझ्याकडे हा साधा रॅप पेपर आहे, त्यामध्ये मी रॅप करून दाखवते तुम्हाला. आणि असे रॅप करून तुम्ही एका बॉक्समध्ये गिफ्ट देऊ शकता. बड्डे वगैरे असेल तेव्हा पण तुम्ही मुलांना हे गिफ्ट देऊ शकता. आता आम्ही रॅप पेपर घेतलेला आहे 3x3 साईजमधला. आणि असं बाहेरच्या सारखे चॉकलेटला आपण पूर्ण असं रॅप करून घेणारे बघू शकता. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. आणि हे आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायचे, त्यामुळे काय होते आपले चॉकलेट चांगले राहतात, टिकतात पण भरपूर दिवस. बाहेर गरमीमुळे आपले चॉकलेट मेल्ट होतात, त्यामुळे आपण याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. तर बघा किती छान दिसत आहे, अगदी बाहेरच्या सारखंच दिसत आहे. तर बघू शकता आपले चॉकलेट किती छान झालेले आहे. तसेच खायला पण खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका कसे झाले ते. आता एक तोडून दाखवते मी. हे बघा प्लस स्टफिंग आतमधलं किती छान आहे. आणि हे ड्रायफ्रूट्सवालं पण दाखवते तोडून. ते पण खूप छान झालेलं आणि खायला पण खूप छान लागतात दोन्ही पण प्रकारचे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी जर रेसिपी मला आवडल्यास लाईक करायला विसरू नका. थँक्यू.